हरे कृष्णा इलेक्ट्रिकल्स आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसेच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णा जवळ शिरोडा नाका, वेंगुर्ला. संपर्क 9552 3052 05. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमध्ये 2 बसची समोरासमोर धडक झाली आहे. या अपघातात 25 ते 30 प्रवासी हे जखमी झाले आहेत. जखमींमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांचाही समावेश आहे. चिपळूण धोपावे बस आणि गुहागर डेपोची बस अवजड वळणावर समोरासमोर धडकल्या आहेत. या धडकेत दोन्ही बसचे चालक हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मुसळधार पावसामुळे बचाव कार्यात अडथळे निर्माण होत होते. गुहागर पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं हे बचाव कार्य अजूनही सुरूच आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.